मंडळी, मी श्रीकृष्ण पवार आणि श्रीकृष्ण पवार व्लॉग या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब परिवारामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। आणि तुम्हा सर्वांना सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा। तर आज 19 फेब्रुवारी आहे आणि त्या दिवसानिमित्त आम्ही आलो आहोत कर्नाळ्याला। आणि कर्नाळ्याला माझ्यासोबत नेहमीप्रमाणे ठरलेला मित्र म्हणजे विजेपीचे, तर ह्याच्यासोबत आम्ही कर्नाळा अभयारण्यामध्ये आलेलो आहोत। आणि मेन म्हणजे आता रायडिंग करताना तुम्हाला काही वेगळं वाटलं असेल की आम्ही म्हणजे डेली आपली एव्हेंजर असते, पण यावेळी माझ्या मित्राने अप्रेला घेतलेली आहे। ही जी तुम्हाला आता दिसते ती नवीन अप्रेला घेतलेली आहे आणि त्याला त्याची सर्व्हिसिंग पण करायची होती गाडीची। त्यासाठी बोलला एक छोटी म्हणजे बाईक राईड करायची होती, त्यासाठी आम्ही हा कर्नाळा किल्ला निवडला आहे। तर आता कर्नाळा किल्ल्यामध्ये फिरता फिरता पूर्ण दुर्ग भ्रमंती करू। आणि कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये आपलं एंट्री केल्यानंतर आपल्याला असा रस्ता आहे, त्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये यावं लागते। आणि आजूबाजूला बघू शकता दुतर्फा दोन्ही बाजूला छान अशी हिरवी घनदाट जंगल आहे। आणि त्या घनदाट जंगलमध्ये इथे लहान मुलांसाठी गार्डन आहे। आणि इथून पुढे गेलात की असं पुढे जाता आपणास इथे पिंजरा आहे, त्या पिंजऱ्यामध्ये काही पक्षी ठेवलेले आहेत। ते आता पक्षी आता आपण पाहूयात। तत्पूर्वी तुम्ही बघू शकता रस्त्याने जाताना दोन्ही बाजूला मध्ये हे जे काही पक्षी आहेत इकडे जे आढळतात त्यांच्याविषयी माहिती दिलेली आहे। तर शक्यतो एवढा प्रयत्न करा की तुम्ही इथे याल तेव्हा येथील पक्ष्यांना किंवा येथील निसर्गाला कोणतीही हानी झाली नाही पाहिजे। तर इथे या पिंजऱ्यामध्ये काही पक्षी आहेत, त्यांचं नाव म्हणजे तर तिकडे बोर्ड लावलं, त्या बोर्डावरनं मी वाचलं तर कॉमन केस्टल म्हणून आहे, म्हणजे माळ खरुची। आता हे नाव पण मी पहिल्यांदा ऐकतोय, माळ खरुची, पण एक प्रकारे गरुड किंवा घारीसारखे वाटतात आहेत। तर इथे तुम्हाला सर्वप्रथम कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये एंट्री केल्यावर आपणास हे पक्षी पाहावयास मिळतात। आणि या पिंजऱ्यासमोरच हे अजून इथे एक पिंजरा आहे आणि इथे एक पिंजरा आहे, असे दोन पिंजरे आहेत। तर तिथे पाहून घेऊया कोणते कोणते पक्षी आहे। आता हा कोणता पक्षी तर माहिती नाही, घार किंवा गरुडच दिसते। तर तुम्ही सांगा, तुम्हाला नक्की माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून माझ्या ज्ञानात पण भर पडेल। आता या पक्षाविषयी आपल्याला सांगणं गरजेचं नाही वाटत, कारण सर्वांना माहिती आहे की आपला मोर आहे राष्ट्रीय पक्षी, पण सध्या पिंजऱ्यामध्ये। पिसारा फुलो की भावा, पिसारा फुलो। आणि या मोराच्या पिंजऱ्याच्या बाजूलाच आपणास हे पोपट बघायला भेटतात। हे फॉरेनर पोपट आहेत आपल्या भारतामधले, ऑस्ट्रेलियाची जात आहे फॉरेनर पोपट ना, पण इथे होतात ना, ब्रीड पैदा होतात, ब्रीड होऊ दे, पण हे फॉरेनर पोपट झाले ना। आपला इंडियन पोपट आणि हा फॉरेनर पोपट। तो इंजर्ड आहे, एक जण इंजर्ड आहे। तर मंडळी फायनली आता सर्व पक्षी वगैरे पाहून झाले जे काय होते ते खालती। आणि आता ट्रेकला सुरुवात झालेली आहे। तर अशा प्रकारे ट्रेकला आता सुरुवात झाली आहे। तर बघू आता परत एक किल्ला चढतात, म्हणजे किल्ल्यावर जाता आता कोणते कोणते पक्षी आपणास पाहावयास मिळतात, कारण खूप कमी प्रमाणात दिसतात, कारण जरा वाट सोडून जरा आडमार्गामध्ये जावं लागते, तेव्हा कुठे आपल्याला पक्ष्यांचं दर्शन होते। बघू, इकडनं जाता जाता दिसले तुम्हाला नक्की दाखवेन। किल्ल्यांमध्ये असणाऱ्या टाक्यांवरून हा किल्ला सातवाहन कमी वाटतो, परंतु याचा उल्लेख मात्र यादव काळात आढळतो। छत्रपती शिवाजी महाराज यांनी 1657 मध्ये हा किल्ला घेतला, परंतु पुरंदरच्या तहामध्ये जे 23 किल्ले मोगलांना देण्यात आले त्यामध्ये या किल्ल्याचा सुद्धा समावेश होता।
सन 1670मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्याने छापा घातला व या छाप्यामध्ये कर्नाळा किल्ला सर करून पूर्ण कल्याण प्रांत काबीज केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात हा किल्ला पुन्हा मोगलांकडे गेला. त्यानंतर तो किल्ला गेला तो पेशव्यांकडे व सन 1818मध्ये हा किल्ला जनरल प्रॉतर याच्या अधिपत्याखाली आला. तर मित्र, फायनल 1 तासाच्या पायपिटीनंतर आता आम्ही कर्नाळागडच्या जवळजवळ माथ्यापाशी पोचलो आहे. तर आता 10-1 मिनिटात पोचू आणि वरचे सर्व अवशेष तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवू. इथून किल्ल्यावर सर्वप्रथम पोचण्याआधी आपणास हे कर्नाई देवीचं मंदिर भेटते आणि त्याच्या बाजूला या काही शिळा आहेत, त्या पाहू शकता तुम्ही. कर्नाई देवीच्या मंदिरापासून थोडं पुढे आलो की आपणास इथे एक प्रवेशद्वार दिसते आणि जस्ट किल्ला म्हणजे कर्नाळा किल्ला चालू होतो आपल्या इथून. तर आता या पायऱ्या चढल्यानंतर पण या प्रवेशद्वारापाशी पोचू आणि तिकडनं पुढचा परिसर पाहून घेऊ. तर फायनली आता आपण या प्रवेशद्वारातून वरती आलो आणि समोर पाहू शकता हा उंच सुळका आहे. तिथे जाण्यासाठी प्रस्तावनाचे तंत्र आणि सामग्री असणे गरजेचे आहे. तर आता आपण तिकडे जाणार नाहोत, फक्त जो काही परिसर आहे तो पाहणार आहोत. आणि ते एक वास्तू आहे, ती वास्तू आणि जो समोर पाण्याच्या टाका दिसते त्याच्याशी तुम्हाला माहिती देतो. हे इथे समोर पाहू शकता, ही पूर्ण अशी तटबंदी दिसते आपणास. ही अशी पूर्ण तटबंदी गेली आहे आणि इथून खालती हा मुंबई गोवा महामार्ग आहे आणि हे पूर्ण कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे. आणि तसं तर तुम्ही इथे पाहाल तर हे बुरुज आहे आणि हे जे काही खाचे दिसतात आहेत तिथे तुम्हाला माहिती असतील की शत्रूवर हल्ला करण्यासाठी आणि देखरेखीसाठी याचा वापर होत असे. आणि खास करून हे जे जंग्या बोलतात, कारण शत्रूवर जर तीरकमान स्वतःचं रक्षण करून तिथून तीरकमान किंवा गरम तेल वगैरे होतून ते यांना अडवायचे आहेत, जे कोणी मुघल वगैरे सैनिक वगैरे यायचे त्यांना. आणि समोर पाहू शकता, या खिडकीतून तुम्हाला दाखवतो. आता समोर पूर्ण अशी धुकं पसरली आहेत त्यामुळे क्लिअरली दिसत नाही, पण हा जो समोरचा डोंगर आहे ना तो आहे प्रबळगड आणि त्याच्या बाजूला तो सुळका दिसतोय तो आहे कलावंतिनी. आणि त्याच्या बाजूस आपणास हा समोरचा जो पॉईंट दिसतोय ना हा वाला तो आहे येरशाळगड. तर कर्नाळा किल्ल्यावर ना हे 2 किल्ले एकदम स्पष्टपणे दिसतात. तर मंडळी, त्या प्रवेशद्वारातून असं आतमध्ये आल्यावर आपणास ही एक वास्तू दिसते, ती पाहून घेऊया कोणती आहे ती. तर ही काही अशी वास्तू दिसते. ॲक्च्युली हे दारू कोठार असावं किंवा वाट्याचा काही भाग असावा, नक्की सांगता येत नाही. कारण ते फलक लावलेलं, पण ते आता फलक तोडण्यात आलेलं आहे. तोडण्यात आले की तुटले वाऱ्याच्या वेगाने ते काही सांगता येत नाही आहे, पण झाले नुकसान. त्यामुळे आता नक्की सांगता येत नाही आहे की ही वास्तू कोणती आहे ती. तुम्हाला माहिती असेल या वास्तूविषयी तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून माझ्या ज्ञानातही भर पडेल. आता तुम्ही पाहू शकता हे आधीचं बांधकाम असावं आणि ही चिरे आहे तिथे, त्याचं पण हे बांधकाम केल्याने आता ते ढासळायला लागलं आहे. तर पुरातत्व विभागाने जर लक्ष दिलं तर ही जी काही वास्तू आहे ती आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा पाहता येईल. तर आता पाहूया, आता अजून इतरही वास्तू आहेत त्या आता पाहून घेऊ. ही अशी पूर्ण तटबंदी आहे आणि पूर्ण तटबंदी आपण पाहतोय. आणि हा वाड्याचा भाग आहे, कारण असे खूप खोल आहेत त्यामुळे हा वाड्याचा भाग असेल आणि हे दारू कोठार असेल. तर नक्की काय माहिती सांगता येत नाही आहे की कोणती वस्तू कशाविषयी आहे ती.
शकता. इथे आपणास पाण्याच्या टाक्या पाहावयास मिळतात. सध्या जाळ्या लावल्या आहेत, पण काही वर्षापूर्वी आले तर पिण्यायोग्य होतं पाणी, पण आता नाही माहिती कारण घाण खूप दिसते आहे. तरी पाहून घेऊ. हे नक्कीच पिण्यायोग्य आहे, कारण जरा साफ दिसतं आणि तळ दिसतोय याचा स्वच्छ. तर मित्र, हा जो सुळका आहे ना, त्याच्या त्या साईडला आपण तो राजवाडा आणि इथे काही दारूचं कोठार वगैरे पाहिलं. आणि त्या साईडला चारी बाजूने तुम्ही पाहू शकता हा जो सुळका आहे, त्या सुळक्याच्या असं पायथ्याला चारी बाजूने पाण्याच्या टाक्या आहेत. आणि तिथे जसे हे बुरुज वगैरे, म्हणजे बुरुज टाईप प्रवेशद्वार आहे. तर इथून असं आम्ही खालती उतरलो आणि इथून असा वरती आलो. इथे तर हा पट्टा पूर्ण मोकळा आहे. ही पूर्ण अशी तटबंदी वगैरे इथे बांधलेली आहे, म्हणजे एक प्रकारे बालेकिल्ला म्हणावा लागेल किंवा बुरुज. आणि हे तिकडनं मला वाटतं तशी वाट आहे, तिथं जाताना पाहू का तिथे पण एक पाण्याचा टाका आपणास दिसते. तर इथून पण आता बघूया, तिकडून रस्ता आहे तुम्हाला नक्की दाखवेन. तर आपण त्या बुरुजातून इथे असं वरती आलो आणि हा जो माळ म्हणालेला ना, तिथे काही एक पाण्याची टाकी आहे. तिथून खालती पुढे गेलं की तिथून तशी वाट आहे खालती जायला, ते त्या डोंगरावर, म्हणजे त्या माथ्यावर जाण्यासाठी. तुम्हाला खरं सांगू, आजपर्यंत मी 2 वेळा आलो, पण कधी हा भाग पाहिलाच नव्हता. कारण मोस्टली मी तिथूनच रिटर्न गेलेलो आणि दरवाजा पण काही मला दिसण्यात आला नाही की काय, कळालंच नाही 2 वेळा आलो तरी. पण यावेळी मी पूर्ण किल्ला मस्तपैकी पाहिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की तो पण एक असं म्हणजे बुरुज आहे आपला टेहनीसाठी. आणि इथे पण तुम्हाला बुरुज दिसेल. आणि इथून तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हा इथे इरशाळगड आणि हा कलावंतीने, प्रबळगड आणि तो कलावंतीने लागून. आणि हा आपला कर्नाळा सुळका. तर चला आता तिकडे पाहूया, बघूया अजून काही भेटते का. आता त्या साईडच्या बुरुजमधून आपण या वाटेने असं खालती येऊन आता शेवटचा माथा आहे कर्नाळ्याचा, त्याच्यावर आलेलो आहोत. आणि ते पण पाहू शकता की हे जे काही जंग्या आहेत, त्या जंग्या इथेही आपणास आढळतात शत्रूवर हल्ला करण्यासाठी. तसं तुम्ही इथून पाहिलं तर अशी कोणती वाट वाटत नाही, पण त्यावेळी असावी, कारण पूर्ण जंगलच होतं ना. त्यामुळे इथे एकदम सरळ आहे ना, तुम्ही पाहू शकता तटबंदी बांधलेली आहे. आणि ही इथे कर्नाला गेला काही इथे वरती तटबंदी बांधली आणि खालती नैसर्गिक तटबंदी लाभलेली आहे. तर पाहू शकता हे 2 छान असे मस्त बुरुज आहे आणि त्याच्या बाजूला हे 2 शिल्प कोरलेली आहेत. आणि आता इथून पुढे हा पूर्ण माळ चालू होतो. तर जाऊयात आता माळाकडे. तर या माळावर फक्त बुरुज वगैरे आपणास पाहावयास मिळतो. आणि हा जो काही परिसर आहे तो, आणि इथून हा पूर्ण आपला मुंबई गोवा महामार्ग दिसतो इथून. तर
मंडळी अशा प्रकारे आपली कर्नाळा किल्ल्याची दुर्गभ्रमंती झाली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. चला तर मग अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय शिवराय.